हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल. तर आजच्या क्लासमध्ये आपण टॉर्कचं एक्सप्रेशन डिराईव्ह करणार आहोत. द एक्सप्रेशन ऑफ टॉर्क इन टर्म्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया, दॅट इज टॉर्क टॉ इज इक्वल टू आय इंटू अल्फा. सो मोमेंट ऑफ इनर्शिया इंटू अँग्युलर ऍक्सलरेशन यांचं प्रॉडक्ट लाच आपण टॉर्क म्हणू. आपण टॉर्क कोणत्याही रोटेटिंग बॉडीवर आता टॉर्क किती ऍक्ट होते, तर तो टॉर्क ऍक्ट होते तो इक्वल असते त्या बॉडीच्या अँग्युलर मोमेंटम into त्या बॉडीचं अँग्युलर ऍक्सलरेशन. ओके, सो दिस एक्सप्रेशन we will derive in today's lecture. Okay, so now what is meant by torque of a rotating body? कोणत्याही बॉडीवर टॉर्क लागते म्हणजेच काय? सो सपोज एक बॉडी कन्सिडर करतो ज्या बॉडीचं मास आहे m. सपोज दिस बॉडी इज रोटेटेड अबाउट दिस ऍक्सिस. आता या ऍक्सिसच्या भोवती ही बॉडी अशी रोटेट होत आहे. ओके, कन्सिडर करू आपण दिस बॉडी इज रोटेटेड अबाउट दिस ऍक्सिस आणि या बॉडीचं जो सर्कल आहे त्याचा रेडियस आहे रेडियस वेक्टर r. ओके, आणि सपोज या बॉडीवर F मी फोर्स लावतो. इथे F फोर्स इज अप्लाइड ऑन दिस बॉडी. आता फोर्स जर लावलं कोणत्याही बॉडीवर तर त्या बॉडीची आपल्याला माहित आहे वेलॉसिटी वाढते. आता इथे कोणती वेलॉसिटी वाढेल? या बॉडीची जी अँग्युलर वेलॉसिटी आहे ती चेंज होईल. अँग्युलर वेलॉसिटी चेंज होईल टाइम नुसार. ओके, म्हणजे या बॉडीला काय राहील? आता ऍक्सलरेशन राहील आणि या ऍक्सलरेशनला आपण काय म्हणू? अँग्युलर ऍक्सलरेशन. सो अँग्युलर ऍक्सलरेशन इज द रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर वेलॉसिटी विथ टाइम. सो फोर्स अप्लाय केल्यानंतर काय होईल? या बॉडी आता ही बॉडीची स्पीड वाढत जाईल. स्पीड वाढत जाईल म्हणजेच काय? या बॉडीला अँग्युलर ऍक्सलरेशन राहील आणि सपोज त्या अँग्युलर ऍक्सलरेशन आपण दाखवतो अल्फाने. सो सपोज F इज force is applied on this body, then its velocity v is increased with time. Okay, आणि angular velocity सुद्धा चेंज होईल टाइम नुसार, त्याच्यामुळे त्या बॉडीला अँग्युलर ऍक्सलरेशन राहील. सो टॉर्क म्हणजेच काय आता इथे त्या बॉडीसाठी? सो टॉर्क ऑफ दिस बॉडी इज इक्वल टू, इट इज द क्रॉस प्रोडक्ट ऑफ रेडियस वेक्टर आणि जो फोर्स अप्लाय होता या डायरेक्शन आपण फोर्स अप्लाय करत आहोत या बॉडीवर F इंटू क्रॉस F. ओके, सो क्रॉसचा अर्थ काय? इथे क्रॉसचा अर्थ काय? रेडियस वेक्टर आणि जो फोर्स आहे लिनियर फोर्स तो एकमेकाला परपेंडिक्युलर आहे. सो दिस इज द परपेंडिक्युलर. हा जर समजा रेडियस वेक्टर आहे आणि हा F फोर्स लागताय त्या बॉडीवर ज्याचा मास m आहे. ओके, सो दे आर परपेंडिक्युलर टू इच अदर. आणि आता फोर्स लावल्यानंतर ते बॉडीची वेलॉसिटी इन्क्रीज होईल, त्याच्यामुळे त्या बॉडीला अँग्युलर ऍक्सलरेशन राहील. त्याची डायरेक्शन कोणाकडे राहील? तर त्याची डायरेक्शन या दोघांनाही परपेंडिक्युलर राहील. सो R, F अँड टॉर्क दिस थ्री आर परपेंडिक्युलर टू इच अदर. म्हणजे असं होईल आता दिस इज द रेडियस वेक्टर. ओके, दिस इज द फोर्स अप्लाइड ऑन ए बॉडी अँड दिस इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर ऍक्सलरेशन और टॉर्क म्हणून. टॉर्कचा जो डायरेक्शन राहील हे असं राहील. ओके, सो टॉर्क ची डायरेक्शन आता ही राहील आणि दिस इज द एक्सप्रेशन ऑफ टॉर्क. अजून याला लिहू शकतो आपण R इंटू F. म्हणजेच माहित आहे आपल्याला F म्हणजेच काय? आता या बॉडीला फोर्स जेव्हा लागेल तेव्हा या बॉडीला ऍक्सलरेशन राहील आणि त्या बॉडीचं लिनियर ऍक्सलरेशन समजा A आहे आपण म्हणू, तर F इज इक्वल टू मास इंटू लिनियर ऍक्सलरेशन. ओके, मग यालाच आपण लिहिताना जर मॅग्नेट्यूडच्या फॉर्म मध्ये लिहितो म्हटलं तर काय होईल? R मध्ये लिहितो A. ओके, सो दिस इज द एक्सप्रेशन ऑफ टॉर्क ऑफ ए बॉडी. ओके, किंवा R इंटू F असं लिहू शकतो टॉर्क त्या बॉडीवर. तर टॉर्क म्हणजेच काय? टॉर्क म्हणजेच काय? असं फोर्स कोणत्याही बॉडीवर ज्या फोर्समुळे बॉडी रोटेट होईल. ओके, आणि त्या बॉडीची त्या बॉडीला अँग्युलर ऍक्सलरेशन राहील. तर हा एक्सप्रेशन आपल्याला आजच्या क्लासमध्ये डिराईव्ह करायचा. नाऊ लेट कन्सिडर करू याच्यासाठी आता एक rigid body consider करू. Let consider, suppose this is the rigid body rotating about this axis. Okay, consider the rigid body rotating about an axis with कॉन्स्टंट अँग्युलर ऍक्सलरेशन. अँग्युलर, आता त्या बॉडीला अँग्युलर ऍक्सलरेशन आहे आणि अँग्युलर ऍक्सलरेशन म्हणजेच काय?
अल्फाने दाखवतो. अँग्युलर ऍक्सिलरेशन केव्हा राहील, जेव्हा त्या बॉडीवर फोर्स अप्लाय होईल. ओके, सो फोर्स अप्लाय होत आहे त्याच्यामुळे अँग्युलर ऍक्सिलरेशन आहे, म्हणजे हळूहळू त्या बॉडीची स्पीड वाढत आहे टाइमनुसार. म्हणून अँग्युलर कॉन्स्टंट अँग्युलर ऍक्सिलरेशन किती आहे त्या बॉडीला, लेट कन्सिडर करू अल्फा. ओके, लेट कन्सिडर करू आता ही जी बॉडी आहे एन नंबर ऑफ पार्टिकल पासून बनलेली आहे. ओके, सो सपोज दिस इज द फर्स्ट पार्टिकल ज्याचं मास m1 आहे. सपोज दिस इज द सेकंड पार्टिकल ज्याचं मास m2 आहे. ओके, दिस इज द थर्ड पार्टिकल, फोर्थ पार्टिकल, आणि अशा प्रकारे आता n नंबर ऑफ पार्टिकल्स आहे. ओके, n नंबर ऑफ पार्टिकल्स. सो द बॉडी कन्सिस्टिंग म्हणू शकता किंवा मेड अप म्हणू शकता. द बॉडी कन्सिस्टिंग ऑफ n number of particles, n number of particles. ओके, ज्यांचं मासेस काय आहे त्या बॉडीचं, हॅव्हिंग मासेस, त्या पार्टिकलचे मासेस आहेत. आता n नंबर पार्टिकल्स आहेत त्यांचे मासेस आहेत. पहिल्याचा m1 आहे, m2, m3 आणि सो ऑन, शेवटच्याच किती आहे mn. ओके, आणि यांचं सगळ्यांचं या ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून परपेंडिक्युलर डिस्टन्स किती आहे, तर पहिल्या जो पार्टिकल आहे ज्याचा मास m1 आहे त्याचा सपोज परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन इज r1, सेकंड पार्टिकलचं r2, थर्ड पार्टिकलचं परपेंडिक्युलर डिस्टन्स r3, सिमिलरली r4, आणि जो लास्ट पार्टिकल आहे त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आपण rn कन्सिडर करतो. ओके, सपोज दिस बॉडी इज रोटेटेड इन अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन, अशी रोटेट होत आहे. सो द बॉडी कन्सिस्टिंग ऑफ n number of having masses m1, m2, m3, mn, आणि हे सगळे मासेस किती डिस्टन्सवर आहे, ऍट ए डिस्टन्स r1, r2, r3, rn, कुठून, फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन पासून या डिस्टन्स वर आहे. ओके, नाउ लेट कन्सिडर करू आता या सगळ्या बॉडीवर फोर्स लागत आहे. तर या बॉडीवर आता इथे m1 वर फोर्स लागत आहे, m2 वर फोर्स लागत आहे, m3 वर फोर्स लागत आहे, सगळ्या पार्टिकल वर फोर्स लावत आहोत आपण. ओके, आणि या फोर्समुळे आता काय होईल, सगळे जे पार्टिकल आहेत ते ऍक्सेलरेट होतील, लागतात, लिनियर ऍक्सेलरेशन राहील. आणि या सगळ्या पार्टिकलवर जो लिनियर ऍक्सेलरेशन आहे तो डिफरंट राहील. द लिनियर ऍक्सेलरेशन ऑन ए डिफरंट पार्टिकल इज डिफरंट, बट यांच्यावर जो अँग्युलर ऍक्सेलरेशन राहील तो सेम राहील प्रत्येकावर, बट लिनियर ऍक्सेलरेशन डिफरंट राहील. सो द लिनियर ऍक्सेलरेशन किती राहील त्या बॉडीवर, देअरफॉर द लिनियर ऍक्सेलरेशन पहिल्या पार्टिकलवर कन्सिडर करू. द लिनियर ऍक्सेलरेशन दॅट इज ए ने कन्सिडर करू, ए ऑफ फर्स्ट पार्टिकल वर लिनियर ऍक्सेलरेशन किती राहील, तर तो कन्सिडर करतो a1 इज इक्वल टू r1, तो किती डिस्टन्स वर आहे, इन टू अल्फा इज द अँग्युलर ऍक्सेलरेशन. ओके, सो लिनियर ऍक्सेलरेशन इज इक्वल टू रेडियस वेक्टर इंटू अँग्युलर ऍक्सेलरेशन. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आता एक इथे सेंटेन्स नाही लिहिलं मी, फॉर इच पार्टिकल द लिनियर ऍक्सेलरेशन इज डिफरंट बट अँग्युलर ऍक्सेलरेशन इज सेम. त्याच्यामुळे अल्फा 1 नाही लिहिलं, प्रत्येक पार्टिकल साठी अल्फाच राहील. फक्त a1, a2, a3 याच्यासाठी a1, याच्यासाठी a2, a3, a4, a5 असं ऍक्सेलरेशन राहते, लिनियर ऍक्सेलरेशन. सो देअरफॉर आता या प्रत्येक पार्टिकलवर फोर्स अप्लाय होत आहे, त्याच्यामुळेच त्याला ऍक्सेलरेशन आहे ना. तर फोर्स म्हणून आता फोर्स काढू पहिल्या पार्टिकलचा. फोर्स एक्सपिरियन्स ऑफ फर्स्ट पार्टिकल वर किती फोर्स एक्सपिरियन्स होत आहे इज, तर तो आपण काढू F1 इज इक्वल टू, आपल्याला माहित आहे आता न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन नुसार m इंटू a. ओके, मास इंटू ऍक्सेलरेशन. आता फर्स्ट पार्टिकल आहे त्याच्यामुळे फर्स्ट पार्टिकलवर फोर्स किती लागत आहे म्हणून आता त्याच्यावर F1, आणि F1 इज इक्वल टू m1 त्याचा मास आहे आणि ऍक्सेलरेशन किती आहे a1. मग आता m1 इंटू a1 किती आहे, फर्स्ट पार्टिकलचा आहे r1 इंटू अल्फा. ओके, सो दिस इज द फोर्स एक्सपिरियन्स बाय फर्स्ट पार्टिकल एवढं फोर्स एक्सपिरियन्स करत आहे. नाउ फर्स्ट पार्टिकल टॉर्क काढू आपण. देअरफॉर टॉर्क
एक्सपिरियन्स बाय फर्स्ट पार्टिकल आणि मग त्याला जनरलाइज करू इज टॉर्कचा आता फॉर्म्युला मी सांगितलं. टॉर्क पहिल्या पार्टिकल साठी आहे त्याच्यामुळे टॉ1 लिहू. टॉ1 इज इक्वल टू आर इंटू एफ. हा फॉर्म्युला आपण बघितला होता. आर इंटू एफ. आता फर्स्ट पार्टिकल आहे त्याच्यामुळे R1 F1 लिहू. ओके. सो देअरफॉर R1 इंटू F1 काय आला फर्स्ट पार्टिकल साठी M1 R1 इंटू अल्फा. इथे बघा आता M1 R1 इंटू R1 स्क्वेअर इंटू अल्फा. ओके. दिस इज द टॉर्क एक्सपिरियन्स बाय फर्स्ट पार्टिकल. फर्स्ट पार्टिकल वर एवढा टॉर्क लागत आहे. ओके. सिमिलरली आता प्रत्येक पार्टिकल वर टॉर्क किती लागेल. सिमिलरली टॉर्क एक्सपिरियन्स बाय अदर पार्टिकल आर. सिमिलरली बघा आता टॉर्क दुसऱ्या पार्टिकल वर किती लागेल. आता सेम टॉ1 आहे तर M1 R1 स्क्वेअर अल्फा. दुसऱ्या पार्टिकल वर आता M2 R2 स्क्वेअर इंटू अल्फा. सिमिलरली टॉ3 इज इक्वल टू M3 R3 स्क्वेअर इंटू अल्फा. ओके. आणि लास्ट पार्टिकल साठी आता टॉर्क किती लागेल या पार्टिकल वर. टॉ n इज इक्वल टू त्याचा मास आहे Mn. त्याचा डिस्टन्स आहे परपेंडिक्युलर डिस्टन्स Rn स्क्वेअर इंटू ऍक्सेलरेशन त्या पार्टिकल वर किती लागत आहे अँग्युलर ऍक्सेलरेशन अल्फा. प्रत्येक पार्टिकल वर अल्फा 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 एवढा अँग्युलर ऍक्सेलरेशन लागत आहे. तर प्रत्येक पार्टिकल वर टॉर्क किती लागत आहे ते आपण काढलं. बट आपल्याला आपला एम आहे त्या बॉडीवर पूर्ण टॉर्क किती लागत आहे. तर बॉडीवर पूर्ण त्या टॉर्क काढायचं असेल त्या रिजिड बॉडीवरचं तर हे जे सगळ्या पार्टिकलचे जे टॉर्क आपण काढलेलं आहे त्यांचं सम करू म्हणजे आपल्याला त्या पूर्ण बॉडीचं टॉर्क मिळेल. सो देअरफॉर टॉर्क on a body is given by tau is equal to tau1 पहिल्या पार्टिकलचं दुसऱ्या पार्टिकलचं तिसऱ्या पार्टिकलचं सो ऑन शेवटच्या पार्टिकलचं. ओके. सो देअरफॉर tau is equal to सगळे एक्सप्रेशन पुट करू. tau1 दिस tau2 tau3 आणि tau n. tau1 आहे आता tau1 च्या जागी M1 R1 स्क्वेअर अल्फा प्लस M2 R2 स्क्वेअर अल्फा प्लस शेवटचा आता डायरेक्ट Mn Rn स्क्वेअर इंटू अल्फा. ओके. आता इथून काय करतो बघा. इथून आता अल्फा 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 कॉमन काढू शकतो मी. ओके. सारखं असल्यामुळे म्हणजे ब्रॅकेट मध्ये काय राहील M1 R1 स्क्वेअर प्लस इथे काय राहील M2 R2 स्क्वेअर प्लस सो ऑन इथे काय राहील मग Mn Rn स्क्वेअर आणि प्रत्येक टर्म मधून अल्फा मी कॉमन काढलं. ओके. अल्फा इज द अँग्युलर ऍक्सेलरेशन. सो देअरफॉर टॉ इज इक्वल टू आता ही जी टर्म मिळाली आपल्याला यालाच काय म्हणतो आपण. दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए बॉडी अबाउट दिस ऍक्सिस. या ऍक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया बॉडीचं. पण या टर्मच्या जागी आता मी पुट करतो I इंटू अल्फा. सो दिस इज द फायनल एक्सप्रेशन जे आपल्याला पाहिजे होतं. सो टॉ दॅट इज टॉर्क experienced by this body is equal to the product of moment of inertia of a body about this axis of rotation and the angular acceleration of a body. Okay, the body's angular acceleration where I पुन्हा जागी आपण पुट केलं M1 R1 square plus M2 R2 square plus so on Mn Rn square आणि यालाच आपण moment of inertia of a body. So this is the expression of torque in terms of moment of inertia and angular acceleration. Okay. So next period मध्ये आपण next expression derive करू. So thank you for watching. नवीन व्हिडिओ साठी